हॅलो किड्स, पाळीव प्राणीबद्दल मजेदार माहिती शिकूया. हा बघा कुत्रा, डॉग. तो आपला सर्वात लॉयल मित्र आहे आणि घराची राखण करतो. ही आहे मांजर, कॅट. ती उंदीर पकडते आणि म्याऊ म्याऊ करते. हा आहे ससा, रॅबिट. तो उड्या मारतो आणि गाजर खायला खूप आवडतं. हा आहे पोपट, पॅरेट. तो माणसांसारखा बोलायला शिकतो. कधी कधी हॅलो पण म्हणतो. हा आहे मासा, फिश. तो पाण्यात राहतो आणि सतत पोहत राहतो. ही आहे कासव, टर्टल. ती खूप हळू चालते पण खूप वर्षे जगते. हा आहे घोडा, हॉर्स. तो खूप वेगाने धावतो आणि माणसांना मदत करतो. ही आहे गाय, काऊ. ती आपल्याला दूध देते. दूध पिणं खूप हेल्दी आहे. ही आहे शेळी, गोट. ती पानं आणि गवत खाते आणि मॅ मॅ करते. ही आहे मेंढी, शीप. तिच्या लोकरीपासून गरम कपडे बनवतात. ही आहे कोंबडी, हेन. ती अंडी देते. आपण अंडी खातो ना. हे आहे बदक, डक. ते पाण्यात पोहते आणि क्वॅक क्वॅक करते. हा आहे गिनी पिग. तोही खूप क्यूट आणि फ्रेंडली असतो. हा आहे कबूतर, पिजन. तो आकाशात उडतो आणि दूर दूर जातो. हा आहे गोल्डफिश. तो चमकदार दिसतो आणि पाण्यात पोहत राहतो. वाह, किती मजेदार प्राणी आहेत ना. आता मला सांगा, तुमचा आवडता प्राणी कोणता आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला असे मजेदार व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, द अप किड्स विजनला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.